नमस्कार. आज मी तुम्हाला काकडीपासून तवसळी बनवून दाखवणार. तर इथे आता मी काकडी घेतले, त्याचे असे 2 कट मारून घेतले. अर्धा कट मी कापून घेतलेत, अशा 4 भाग करून घेतलेत. आता आपण हे सालीसकट किसू शकतो, फक्त अशी साल वरच्यावर बाजूला काढून. आता मी तुम्हाला किसून दाखवते काकडी. आता इथे आपली काकडी किसून झाली. मी सालीसकटच किसायला घेतली होती. हे बघा, आपणच ते साल साईडला किसून झाली. इथे मी तवसळी बनवण्यासाठी बॅटर तयार करायला घेतले. ह्या मापाच्या 4 वाटा मी घावणे आपण जो बनवतो तेच पीठ घेतले. थोडंसं पाणी घालून पातळ करून घेतले. हे बघा, एवढं. जास्त घावणे इतकं पातळ करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं. आता मी जी काकडी किसून घेतले ती ह्या वाटीने मापून घेते. काकडीचा किस दाबून असा आपली ही 1 वाटी आणि हे वरती थोडंसं आपला किस झालाय. 1 वाट्याने पाव भाग आपला काकडीचा किस आहे. आणि जे आपण काकडी किसताना जे हे पाणी निघालंय ते आपण फेकून नाही द्यायचं. ते त्याच्यामध्ये गरज वाटल्यास या बॅटरमध्ये आपण थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं हे पाणी वापरून आपलं बॅटर पातळ करून घ्यायचं. गरज वाटल्यास आपण साधं पाणी पण मिक्स करू शकतो. जेवढं ह्या पाण्यात पातळ होईल तेवढं आपण पहिलं पातळ करून घ्यायचं. इथे आपले बॅटर असं इतकं जाडसर असं करून घेतलं. पातळ घावण्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं. घावण्याला आपण पातळ करून घेतो, तवसळीसाठी असं एवढं थोडं जाडसर करून ठेवायचं. आता इथे मी पाणी न वापरता काकडीचा किस झाला 1 वाट्याने थोडा वरती, आणि त्याच काकडीचं पाणी 1-1.5 वाटी झालं. त्याच्यातच मी हे पीठ भिजवून घेतलं आणि थोडंसं साधं पाणी वापरलं 1 ग्लासभर. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून घेतले. दीड चमचा माझ्या अंदाजानुसार. आता आपण मिक्स करून घ्यायचं चांगलं. मीठ टाकल्यानंतर ते आपलं काकडी पीठ सगळं मिक्स करून झालंय. आता मी गॅस पेटवलाय. गॅसवरती पॅन गरम करून घेतलाय. आता आपण तेल लावून घेऊया. पेल्याच्या साहाय्याने आपली तवसळी पसरवून घे. गॅस घालते वेळी मीडियम ठेवायचा. घालून झाला का झाकण ठेवून गॅस फास्ट करून घ्यायचा. इथे आपले 40 सेकंद झालेत. आता मी तवसळी परतून घेते. परतून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवायचं नाही, असंच थोडा वेळासाठी शेकून आपण काढून घ्यायचं. हे आपण टाकल्यानंतर हे पूर्ण पीठ आपल्याला दिसतंय ना, ते शिजल्यानंतरच आपली तवसळी पलटी करून घ्यायची. झाकण ठेवल्यानंतर असं आपलं हे पूर्ण पीठ शेकलंय.
आता आपण पलटे करून घेऊ. अशा प्रकारे आपल्या इथे तवसळी तयार झाले. ह्या आपण काळ्या वाटाण्याची उसळ किंवा चवळीची उसळ किंवा बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकतो.